जय जय रघुवीर समर्थ श्रीमद बोध दशक 13वा नाम रूपनाम समाज 4था प्रलय नाम श्रीराम समर्थ पृथ्वी सोयेला अंत भूतास मांडेल कल्पांत ऐसा समाचार साध्यांत शास्त्रे निरोपिला शतवर्षे अनावृष्टी तेने जलेले हे सृष्टी पर्वत माती ऐसी पृष्टी भूमीची तर्के 12 कली सूर्यमंडला किरणापासून निघते ज्वाला शतवर्षे भूगोला दहन होये सिंदूर वर्ण वसुंधरा ज्वाला निघती फणीवरा तो आहालोनी सरारा विश्वमी त्या विषाच्या ज्वाला निघती तेने पाताले जलती महापातके भस्म होती पाताल लोक तेथे महाभूते खवलती प्रलय वात सुटती प्रलय पावक वाटती चौकडे तेथे 11 रुद्र खवलले 12 सूर्य कडकडले पावक मात्र एक वटले प्रलय खाली वायुविधांचे तडाके तेने पृथ्वी अवघे तरके कठीणत्व अवघे चिपाके चौकडे तेथे मेरूचे कोण गणना कोण सांभाळे तो कोणा चंद्र सूर्य तारा मंडला मूस झाली पृथ्वीने विहिरी सांडली अवघे दग्धकायमान झाली ब्रह्मांडे बडी जळून गेली एक सरा जळून विहिरी सांडली विशेष महावृष्टी झाली तेने पृथ्वी विराली जलामध्ये बाजला चुना जले विरे तैसा पृथ्वी सदीर न धरे विहिरी सांडून त्वरे जले मिळाली शेष कुर्म वराह गेला पृथ्वीचा आधार तुटला सत्व सांडून झालाला मिलोनी गेली तेथे प्रलय मेघ उचलले कठीण घोषे गजिनले अखंड विजा कडकडले दोन्ही घोष परत प्राय पडते गारा परत ओढते आईचा वारा निबिड तया अंधकारा उपमाची नाही सिंधू नद्या एक वटल्या नेनो नभी उन्हारी चवल्या संधीच नाही दारा मिळाल्या अखंड पाणी तेथे मर्च कुर्म सर्प पडते पर्वतासारखे दिसते गर्जन होता मिळते जलात जले सप्त सिंधू आवरणी गेले आवरण वेडे मोकले झाले जलरूप जालिया खवळले प्रलय पावक ब्रह्मांड ऐसा तप्तलो शोषी जलाचा समूह तैसा जलास झाले पाव अपूर्व मोठे तेने आटून गेले पाणी असंभाव्य माजला वन्नी तया वन्नीस गेले दडपणी प्रलय वाते दीपास पालव घातला तैसा प्रलय पावक विझाला पुढे वायू प्रबोलला असंभाव्य उदंड पोकळी तोडा वारा तेने वितलो न गेला सारा पंचभूतांचा पसारा आटोपला महद्भूत मूल माया विस्मरणे वितुले काया पदार्थ मात्र रावया ठाव नाही दृश्य अकालल नेले जड चंचल वितुलले या उपरी शाश्वत उरले परब्रह्म ते इथे श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे प्रलय नाम समाज 4था जय जय रघुवीर समर्थ।